नमस्कार, मी भगवान शेट्टी आणि आपण पाहत आहे कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण साज लाईव्ह. सध्याच्या धावपळीच्या आणि धकाधकीच्या जीवनात आपण चालणं आणि धावणं विसरलो आहे. मात्र धावणं ही एक चळवळ बनू पाहणारे काही कार्यकर्ते सावंतवाडीत सिंधू रनर्स यामार्फत 12 तास रन ही चळवळ गेली 3 वर्षे राबवतात. या संदर्भात चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आहेत सिंधू रनर्सचे सहकारी डॉक्टर शंतनू तेंडुलकर सर, त्यानंतर आहे डॉक्टर स्नेहल गोवेकर सर आणि ओमकार पराडकर. सर, तुम्हा सर्वांचं मी स्वागत करतो आहे. सुरुवातीला सर मी तेंडुलकर सर तुमच्याकडे येतो आहे. खरं तर तुम्ही डॉक्टर आहात, धावण्याचं महत्त्व तुम्हाला माहीत आहे, चालण्याचं महत्त्व माहीत आहे. ही संकल्पना 12 तास रन ही तुम्ही प्रॅक्टिस करत असताना ही संकल्पना तुम्हा सर्वांना सुचली कशी? या संकल्पनेबद्दल काय सांगाल? सर्वात महत्त्वाचा मुद्दा जो आहे याच्यामध्ये संकल्पना की ह्याचा जे आम्ही विचार जो मनात आला तो म्हणजे व्यायामाचं महत्त्व. हे आता दैनंदिन जीवनात एवढं तर सगळ्यांना कळत चाललेलं आहे की लठ्ठपणा, मधुमेह, उच्च रक्तदाब, हृदयविकाराचा झटका या सर्वांचं कारणांमध्ये सर्वात महत्त्वाचं काम आहे व्यायामाचा अभाव, त्याच्यामुळे येणारा लठ्ठपणा. आणि हे आता प्रमाण ह्या सगळ्या आजारांचे हे अगदी लहान वयात 18 वर्ष, 20 वर्ष, 22 वर्ष या वयात यायला लागलेलं आहे. आज मी जेव्हा जिममध्ये जातो तेव्हा 18 ते 20 वर्षाच्या लठ्ठ मुलांना जेव्हा त्यांचे आईवडील घेऊन येतात, अहो काही करून याचं 20 किलो 25 किलो वजन कमी कर, ही वेळ का यावी? तर या दृष्टिकोनातून व्यायाम ह्याचं महत्त्व पटवून देणं गरजेचं. आता व्यायाम कुठल्या प्रकारचा करू शकता तुम्ही चालू शकता, तुम्ही धावू शकता, तुम्ही सायकलिंग करू शकता, तुम्ही स्विमिंग करू शकता, तुम्ही योगा करा. ह्या अनेक प्रकारे तुम्हाला जो आवडतो तो व्यायाम करा. पण आता या क्षणी आम्ही जेव्हा 12 तास रन 3 वर्षापूर्वी ओमकार, डॉक्टर स्नेहल यांच्या ह्याच्यातनं जी कल्पना आली, संकल्पना आली की आपण असं काहीतरी करूया की ज्याच्यामुळे लोकांचं लक्ष इकडे वेधलं जाईल. आता सिंधू रनर्स या ग्रुपमध्ये तुम्ही पाहाल तर बरेच प्रोफेशनल्स आहेत. सगळ्यात महत्त्वाचे इंजिनियर आहेत, डॉक्टर आहेत, वकील आहेत, CA आहेत, काही बिझनेसमन आहेत, हे सगळे आहेत. शिवाय तरुण पिढी आहे. असा हा सगळ्यांना एकत्र घेतलेला समाजाचा आपण एक व्यापक गट आहे असं म्हणू. त्याच्यामध्ये जेव्हा ह्या सगळ्यांना ओळखणारे सावंतवाडी म्हणा जिल्ह्यातले लोक आहेत, ही लोक सगळ्यांना व्यक्तिशः ओळखतात आणि ह्या व्यक्ती आपल्या ओळखीच्या व्यक्ती 6 तास किंवा 12 तास सतत न थांबता धावू शकतात. हे जेव्हा त्यांच्या लक्षात येतं तेव्हा त्यांना कुठेतरी एक स्फूर्ती मिळते की अरे ही तर आपल्या ओळखीचे लोक आहेत, ह्याला तुम्ही कॉलेजमध्ये बघायचो तेव्हा तर हा काहीच करायचं नाही आणि आता हा करू शकतो. आता डॉक्टर स्नेहल आम्ही वयाची 50 पार केलेली आहे, आता आम्ही जर 6 तास 7 तास 10 तास जर धावू शकतो तर आपण का धावू शकत नाही? अशी कुठेतरी त्यांच्यामध्ये एक स्फूर्ती जागावी, एक ठिणगी लागावी की ज्याच्यामुळे ते याच्याकडे येतील आणि त्याच्याबरोबर हळूहळू आपण एकला चलोरेपेक्षा हातात हात घालून समाजामध्ये याची एक व्यापक चळवळ व्हावी, ही प्रमुख संकल्पना आमची या ॲक्टिव्हिटी मागे होती. नक्कीच सर, तुम्ही सांगितलं म्हणजे व्यायामाचं महत्त्व तुम्ही सांगतात. गोवेकर, तुम्ही सुद्धा स्वतः डॉक्टर आहात. म्हणजे 3 वर्षापूर्वी असं वाटलं होतं का की या संकल्पनेतून तुम्ही एकत्र याल आणि जे उद्दिष्ट आहे ते साध्य कराल, हे आता कुठेतरी शक्य होते असं वाटतंय तुम्हाला? उद्दिष्ट काय सांगाल याची? सुरुवातीला जसं तुम्ही सांगितलं की सुरुवात करताना ही प्रत्येकजण आपल्या परीने जे आपल्याला झेपेल त्या परीने आम्ही करत होतो. आणि आमचा डॉक्टर्सचा एक ग्रुप पूर्वी होता जो रांगणा रनर्स म्हणून इथे सिंधुदुर्गातले सगळे डॉक्टर्स मिळून तो एक स्थापन झालेला होता. बरोबर. आणि इथं प्रत्येक डॉक्टर आपली काही ना काहीतरी ॲक्टिव्हिटी रोज, जे अर्धा तास असेल किंवा 20 मिनटं असेल, ज्याला जे काही शक्य टाईम असेल त्याप्रमाणे सकाळी प्रत्येकजण आपली ॲक्टिव्हिटी त्याच्यात पोस्ट करत होतो. मग अशाच संकल्पनेतनं आम्हाला एक आलं की आपल्या सिंधुदुर्गातनं जे तरुण पिढी आहे यांच्या, जे आपण आता जसं सरांनी सांगितलं की रक्तदाब, उच्च रक्तदाब किंवा डायबिटीस, बरोबर, किंवा कोलेस्ट्रॉल वाढलेलं आपण लोक बघतो आजकाल. अक्षरशः आमच्या दवाखान्यात पण काही पेशंट येतात की 13 वर्षाच्या मुलाला BPचा त्रास सुरू झाला आहे. मग ही ऐकून कुठेतरी धक्कादायक गोष्ट वाटते आणि की आपली तरुण पिढी कुठेतरी वेगळ्या मार्गावर चालली. मग ह्या उद्देशातनं आपण एक म्हटलं की आपल्यापुरतं न राहता हे समाजापर्यंत पोचावं, ह्या हेतूने आम्ही एक ओमकार, मी डॉक्टर तेंडुलकर सरांनी मिळून एक असं काहीतरी करायचं ठरवलं की जेणेकरून समाजापर्यंत ह्या गोष्टी पोचल्या पाहिजेत आणि त्यांना व्यायामाचं उद्दिष्ट किंवा त्याचं महत्त्व हे कळलं पाहिजे. मग त्या संकल्पनेतनं आमच्या एक ग्रुप्स आम्ही स्थापित करत गेलो आणि सिंधू रनर्सची आपली तिकडनं सुरुवात झाली. आणि ह्या योजनेतनं आम्ही सुरुवातीला धावत असताना काही लोक बघायचे, मग हे घेऊन काही स्फूर्ती घेऊन त्यांनी स्वतःहून आमच्या ग्रुपमध्ये सामील झाले. आणि नंतर आम्ही काहीतरी इव्हेंट करायचं ठरवलं आणि त्यात पहिला इव्हेंट आमचा जो झाला तो 3 वर्षापूर्वी, जो 6 तास रन म्हणून सुरुवात केली आम्ही. आणि त्यानंतर दुसऱ्या वर्षी आम्ही 6 तास आणि 12 तास असं स्पर्धा घेतली.
आणि ही स्पर्धा नसून एक फक्त आपलं एन्ड्युरन्स लेवल चेक करण्यासाठी ह्या स्पर्धा होत्या. मग त्यात कुठली पहिला दुसरा नंबर काढायचा नव्हता कोणाला. त्यात आपली फक्त 6 तास आपण धावू शकतो का, आपलं हृदय त्यापर्यंत टिकून राहू शकते. जसं आजकाल लोक कार्डियक टेस्ट घेण्यासाठी स्ट्रेस टेस्ट वगैरे केली जाते, बरोबर. ज्याच्यावर त्या पट्ट्यावर धावला जातो. तर अशाच प्रकारचा हा व्यायामाची तुमची कस किती लागतो किंवा तुम्ही त्याच्यात किती तग धरू शकता ही पाहण्यासाठी ही आपली स्पर्धा होती. आणि त्यानंतर बऱ्याच स्पर्धा आपण इथे ऑर्गनाईज केल्या, जसं की इंटरसिटी रन म्हणून एक आहे, ती मागच्या वर्षी 2 वर्षापूर्वीपासून आपण सुरू केलेली. आणि 100 किलोमीटरची धावण्याची स्पर्धा जी गोवा बोरी गोवापासून आपण सुरू करतो आणि आपण सावंतवाडीला आपण संपवतो ती. मग हे रात्रभर धावण्याची क्रिया असते त्याच्यामध्ये. आणि जवळजवळ 5:30-6ला संध्याकाळी सुरू करतो आणि सकाळी आम्ही 8-9 वाजता 10 वाजता आम्ही सावंतवाडी घेऊन पोचतो. मग अशा प्रकारच्या ह्या 2 स्पर्धा आम्ही मागच्या वर्षीपासून भरवल्या. आणि लहान मुलांमध्ये मॅरेथॉन स्पर्धा किंवा कॉलेज गटामध्ये स्पर्धा, अशा बऱ्याच इव्हेंट्स आम्ही इथे घेतलेले आहेत. आणि अशी बरेचसे उद्दिष्ट ठेवून आम्ही आता पुढे त्याची वाटचाल करतो आहे. त्यामुळे पहिल्या वर्षी जे प्रतिसाद मिळाला त्या मानाने 3 वर्षानंतर जो प्रतिसाद मिळाला आहे तो खूप चांगला आहे आणि आम्ही चांगल्या याच्याने त्याच्याकडे नजरेने बघतो आहे. नक्कीच सर. मी आता ओमकार पराडकर सरांकडे येतो आहे. सर, तुम्ही सुद्धा सुरुवातीपासून या सगळ्या याच्या उपक्रमामध्ये आहात. यावर्षी काहीतरी भव्य दिव्य करायचा तुमचा हे आहे. यावर्षीच्या म्हणजे अगोदरच्या मी उपक्रमांबद्दल तुमच्याबद्दल नंतर येणारच आहे, पण यावर्षी जो उपक्रम आहे त्याबद्दल काय सांगाल? तो किती तारखेला आहे आणि त्याचं स्वरूप कसं असेल? यस, यावर्षी जो आम्ही सावंतवाडी 12 तास हा इव्हेंट घेतो आहे त्याच्यामध्ये ॲक्च्युली प्रामुख्याने 2 कॅटेगरीज ठेवल्या आहेत. एक 6 तास रन आणि दुसरा 12 तास रन. आणि हा इव्हेंट स्वातंत्र्य दिनाचा निमित्त साधून म्हणजे दरवर्षी आम्ही तोच म्हणजे स्वातंत्र्य दिनाच्या जवळ येणारा जो संडे असतो म्हणजे 15 ऑगस्टच्या जवळपासचा जो संडे असतो तो आम्ही निवडतो या इव्हेंटसाठी, जेणेकरून त्या संडेला म्हणजे सुट्टी असते लोकांना आणि लोक प्रेफर करतात की त्याच्यात येऊन ते रन करतील. या इव्हेंटमध्ये यावर्षी आम्ही जे कॅटेगरीज ठेवले त्याच्यामध्ये 2 मी जसं सांगितलं, एक 12 तास रनिंगची कॅटेगरी आहे आणि 6 तास रनिंगची कॅटेगरी आहे. आणि या म्हणजे या रनची सुरुवात 13 तारीखला पहाटे 5 वाजता सावंतवाडीचा जो राजवाड्याचा मुख्य गेट आहे सावंतवाडी पॅलेसचं तिथून सुरू होईल 13 ऑगस्टला सकाळी 5 वाजता. त्यानंतर पुढे जाऊन 4 किलोमीटर अंतर पार केल्यानंतर एक बुर्डी पूल नावाचा एक स्पॉट येतो, जिथे एक पूल आहे जे वेंगुर्ल्याला जायचा रस्ता आहे, त्याला निरुखेवाडी कोलगावचा रोड पण म्हणतात. त्या रोडला 5 किलोमीटरचं अंतर लूपमध्ये पळायचं आहे, म्हणजे अप अँड डाऊन 5 किलोमीटर. ते फुल डे पळायचं आणि पुन्हा इव्हिनिंगला परत बुर्डी पूल ते सावंतवाडीचा राजवाडा हे 4 किलोमीटरचं अंतर रन करून पुन्हा सावंतवाडीच्या राजवाड्याच्या गेटमधनं 5 वाजता फिनिश लाईन क्रॉस करायची. तर यामध्ये जे 6 तास पळणारे रनर्स आहेत जे सकाळी स्टार्ट करतील आमच्याबरोबर 5 वाजता, ते रनर्स 11 वाजता त्यांची जी रन आहे 6 तासाची ते फिनिश करतील. आणि लगेचच 11 वाजता सेम टायमिंगला जे नेक्स्ट स्लॉटमध्ये म्हणजे द्वितीय सत्रात रन करणारे जे रनर्स आहेत ते 11 वाजता चालू करून दुपारी संध्याकाळी 5 वाजता 12 तास रन करणाऱ्या रनर्सबरोबर फिनिश करतील. आणि फिनिश झाल्यानंतर त्यांना आम्ही इथं म्हणजे प्रत्येक रनमध्ये तुम्ही बघता की रन फिनिश झाल्यावर त्यांना एक मेडल असतं. पण या रनचा आम्ही असा संकल्पना ठेवलेली आहे की सावंतवाडीला GI मानांकन आहे, जॉग्राफिक इंडिकेशन, जे लाकडी खेळणी आणि गंजिफा जो खेळ आहे जो सावंतवाडीच्या राजघराण्यानं पिढ्यानपिढ्या जपलेला खेळ आहे त्याचं कुठेतरी आपल्याला ती प्रमोट करता यावी ती गोष्ट. आणि लाकडी खेळणी ही जगभरात प्रसिद्ध आहेच, पण तरी पण त्याला कुठेतरी प्रकाशझोतात एक आणावं म्हणून त्याचा आम्ही इथं पण प्रयत्न करतोय. आम्ही यांना म्हणजे धावकांना फिनिश झाल्यानंतर मेडल न देता ट्रॉफीज देणार आहे. आणि त्या ट्रॉफीवर दरवर्षी दशावतार म्हणजे विष्णूचे जे 10 अवतार आहेत त्याच्यातला एक अवतार त्याच्यात लोगो म्हणून असणार आहे त्या ट्रॉफीवरती. लास्ट इयरला जे आम्ही केली त्यावेळेस आम्ही मत्स्य अवतार ठेवला होता लोगो. यावर्षी सेकंड हे म्हणून इव्हेंट म्हणून आम्ही कुर्मा अवताराचा लोगो आहे. आणि त्याच्याही मागची अशी संकल्पना आहे की तुम्ही सलग 10 वर्ष जर एखाद्याने ती रन केली तर 10 वर्षानंतर त्याला 10 अवताराचे ते लोगो असलेल्या ट्रॉफी तर मिळतीलच. आणि प्लस तो जो गंजिफा कार्ड बनलेला असतो 10 अवतार त्याच्यावर हँड ड्रॉइंग म्हणजे हँड पेंट केलेले, तो आम्ही त्याला 10 रन कंप्लीट झाल्यानंतर आम्ही त्याला तो ॲज एक मोमेंटो म्हणून त्यांना तो गिफ्ट करणार आहे. नक्कीच सर. म्हणजे भविष्यात मोठे प्लॅन दिसते तुमचे. मी पुन्हा एकदा तेंडुलकर सरांकडे येतो. सर,
आत्ताच्या लाईफस्टाईलमध्ये इवन स्पेशली तरुण जी पिढी आहे ती कुठेतरी इंडोर गेममध्ये किंवा मोबाईलमध्ये जास्त आहे. अशा परिस्थितीत जशी तुम्हाला कल्पना सुचणं आणि तरुणांपर्यंत जाणं हे शक्य होतं असं वाटलं का, की तुम्ही अजून कमी पडतात की पोहोचताय तरुणांपर्यंत या उपक्रमात सहभागी होण्यासाठी? तरुणांचा ओढा वाढतोय का, काय सांगाल? मुळात व्यायाम म्हटलं की कसं होतं की व्यायाम आणि खेळ ह्याचा थोडासा मी थोडासा फरक ह्याच्यामध्ये करतो. कसं होतं, खेळ म्हणालं की सगळ्यांना पहिला क्रिकेट हात दिसतो, कारण ज्या खेळाला जास्त थोडंसं ग्लॅमर आहे म्हणूया आपण, की जो प्रकाशात येतो. म्हणजे अगदी त्या टेनिस बॉल क्रिकेट असो, गल्लीतल्या स्पर्धा असो, तिथे बॅट बॉल घेऊन लोक धावायला जातात, खेळायला जातात. बाकी कुठल्याच खेळाकडे लक्ष देत नाही. व्यायाम म्हणाला की आम्ही धावणं किंवा चालणं असं आम्ही म्हणत नाही की आता ओमकार, डॉक्टर स्नेहल की आम्ही 21, 42, 50 किलोमीटर करतो की प्रत्येकाने तेवढं धावावं अशी आमची अजिबात इच्छा किंवा आम्ही प्रमोट पण करत नाही. पण ते बघून तुम्ही ह्या धावण्याकडे, चालण्याकडे वळा. धावणं किंवा चालणं हे आम्ही यासाठी प्रमोट जास्त करतो की यासाठी कुठे तुम्हाला पैसे खर्च करावे लागत नाहीत, यासाठी तुम्हाला कुणावरती अवलंबून राहायला लागत नाही, यासाठी तुम्हाला कुठलीही स्पेशल कुठली काही तयारी करायला लागत नाही. तुम्ही तुमच्या सोयीप्रमाणे सकाळी पहाटे उठा, थोडंसं उशिरा, संध्याकाळी जमलं तर तुमचा व्यवसाय, तुमचा अभ्यास, तुमचं सगळं दिनचर्या सांभाळून तुम्ही कधीही दिवसातले अर्धा तास काढा, पाऊण तास काढा आणि आठवड्यातले 5 दिवस म्हणजे 150 मिनटं तुम्ही जरी आठवड्यात हे करू शकलात तरी त्याचा तुम्हाला तुमचा वैद्यकीयदृष्ट्या, आरोग्याच्या दृष्टिकोनात बेनिफिट मिळेलच. आनंद मिळेल, मनाची कनकरता, शारीरिक तंदुरुस्ती, सगळेच बेनिफिट्स तुम्हाला मिळतील. पण हे सुरू करताना तरुण पिढीकडे बघण्याचा उद्देश हाच होता की तरुण पिढीला काय असतं की आज सोशल मीडियावरती कसंही करून आपण चमकलो पाहिजे, ही एक जी एक टेंडन्सी आहे. पण जिममध्ये जरी गेलो तरी आपले तसे जिममध्ये बॉडी झालेले फोटो असले पाहिजेत. उद्या मी चाललो धावलो तर डायरेक्ट मला 20 ते 25 किलोमीटर केल्याचा माझा फोटो येऊन त्याला लाईक, ह्या आशेने किंवा या अपेक्षेने जर तुम्ही याच्याकडे जात असाल तर तुम्ही लवकर थांबणार, त्यात सातत्य राहणार नाही. आणि सातत्य राहू शकतं हे दाखवण्यासाठीच आमच्यासारखी तिघे की जे अगदी तरुण पिढीत नाही, आता आम्ही 50शी पार करत आलो तरी आम्ही जर 15-20 वर्ष करू शकतो आमचे व्यवसाय सांभाळून, तर कुठलीही तरुण मुलं आहेत सहज करू शकतात. थोडं मोबाईल, बैठं जीवन किंवा चित्रपट, बाकीच्या ज्या गोष्टी त्याच्यापासून थोडं लांब येऊन याच्यासाठी वेळ काढा. ह्याची एकदा गोडी लागली की ती एक व्यसनच आहे म्हणूया, एक चांगलं व्यसन आहे. हा आमचा एक दृष्टिकोन यात होता. नक्कीच सर, पुन्हा गोवेकर सरांकडे येतोय मी. गोवेकर सरांनी सांगितलं की बरीच वर्ष सातत्य राखून आहेत, म्हणजे तुमची प्रॅक्टिस सांभाळून सुद्धा या उपक्रमात तुम्ही सातत्य ठेवलं आहे. आता 3 वर्ष 12 तास रन उपक्रम सुरू आहे, तर भविष्यात अजून काय तुमचे प्लॅन आहेत? अजून नवीन लोकांना कसं जोडलं जाईल आणि काही वेगळे उपक्रम राबवणार आहात का? जसं आता सातत्य म्हटलं तर हे अर्धा तास रोजचं आपला सराव करून, आपल्या सिंधुदुर्गाबाहेर बऱ्याच स्पर्धा होतात, त्यासाठी आपण इथले स्पर्धक जे आहेत हे तिथे जाऊन पार्टिसिपेट करतात. मग आपल्या सिंधुदुर्गात अशा स्पर्धा जर ऑर्गनाईज झाले तर बाहेरचे स्पर्धक आपल्या इथे येऊन आपल्या इव्हेंट्समध्ये जर पार्टिसिपेट झाले तर त्याहून चांगली गोष्ट आणि कुठली असणार आहे. कारण सिंधुदुर्गाला एक वेगळं वलय निर्माण होणार, नावलौकिक होईल आणि एक स्पोर्ट्सच्या दृष्टीने जे काही इव्हेंट्स भरवले जातील त्याचं नावलौकिक होऊन जगामध्ये त्याचं सिंधुदुर्गाचं नाव होईल. मग ही एक आशा ठेवून आम्ही हे नाव पण आपलं सिंधुदुर्ग रनर्स जे ठेवले, सिंधू रनर्स, हे त्याच हेतूने ठेवले की आपलं सिंधुदुर्गचं नाव हे कानोकोपऱ्यात पोचावं. मग आता बरेच स्पर्धक आहेत जे इच्छुक आहेत जे इथे येण्यासाठी. मग अशा स्पर्धकांना येण्यासाठी काहीतरी इव्हेंट्स ऑर्गनाईज करणं आवश्यक आहे. मग त्याच ह्याच्याने आम्ही हे इव्हेंट्स आता ऑर्गनाईज केलेले आहेत. नक्कीच सर, आपण येतो मी पराडकर सरांकडे. सर, हे 3रं वर्ष आहे. 2 वर्षांच्या जो उपक्रमाचा काय प्रतिसाद होता आणि या तुमच्या सिंधू रनर्समार्फत जे खेळाडू धावलेले आहेत स्पर्धक, ते अजून कुठे चमकले आहेत का? त्यांचा रिस्पॉन्स कसा होता आणि त्यांची कामगिरी कशी होती इतर स्पर्धांमध्ये, याबद्दल काय सांगाल? हो, याबद्दल मला खूप सांगायला आवडेल, कारण जेव्हा आम्ही 2 वर्षापूर्वी म्हणजे 2021ला हे ठरवलं की आम्हाला सावंतवाडी 12 तास आणि 6 तास हा इव्हेंट आणायचा आहे, त्यावेळेस आम्ही फक्त 6 रनर्स होतो. त्याच्यातले जिल्ह्यातले 3 रनर्स आणि जिल्ह्याबाहेरचे साताऱ्याकडून आलेले 2 रनर्स, असे 5 ते 6 रनर्स आम्ही पार्टिसिपेट झालो होतो. आणि त्या संकल्पनेतून प्रेरित होऊन मला आता सांगायला आवडेल की यावर्षी म्हणजे लास्ट इयरला आमच्याकडे 25-26 धावक टोटल रन त्यांनी रनिंग केलं आणि यावर्षी ती संख्या ऑलमोस्ट 35च्या घरात आहे. म्हणजे याला रिस्पॉन्स पण वाढत आहे आणि त्याचा फायदा असा झाला, म्हणजे आमची जी संकल्पना होती ॲक्च्युली की 12 तास नुसतं पळू नका, किलोमीटर्सच्या मागे धावण्यापेक्षा
जे अनुभवी रनर्स येणार आहेत इथं पळायला, ज्यांनी ऑलरेडी मोठे मोठे रन केलेले आहेत, मोर दॅन 100 किलोमीटर्स, मोर दॅन 12 अवर्स, 24 अवर्स स्टेडियम रन केली आहे. काही जणांनी कॉम्रेड मॅरेथॉनसारखी जगातली सगळ्यात लांब पल्ल्याची अल्ट्रा मॅरेथॉन 90 किलोमीटर्सची जी गेली 96 वर्ष चालू आहे अविरत, अशी मॅरेथॉन साऊथ आफ्रिकेतली 2दा 3दा केलेली आहे. काही जणांनी आयर्नमॅनसारख्या एकदम डिफिकल्ट असलेल्या रेसेस पण पार केलेल्या आहेत. देहू ते पंढरपूर, रनवारी असे काही म्हणजे 266 किलोमीटरचे इव्हेंट केलेले आहेत. असे जे धावक येतात त्यांच्याकडनं प्रेरणा घेऊन किंवा त्यांच्याबरोबर पळून त्यांचे अनुभव शिकून आपल्याकडचे धावक खूप काही गोष्टी शिकून गेले. ह्याचं उदाहरण सांगायला आवडेल मला की प्रसाद कोरगावकर म्हणून एक आमचा सिंधुदुर्गातला एक रनर आहे. अच्छा. ही इज इन ॲथलीट कॅटेगरी, म्हणजे इलाइट ॲथलीट जी कॅटेगरी असते ज्याचा म्हणजे भारताच्या रँकिंगमध्ये ऑलमोस्ट 50च्या आत, 50 नंबर्सच्या आत ज्याचा रँक असतो फुल मॅरेथॉन पळण्याचा, अशा कॅटेगरीमध्ये त्याचा नंबर लागतो. त्याचं फुल मॅरेथॉनचं टायमिंग आहे 2 तास 57 मिनटं. त्याने ऑलरेडी लोकमत मॅरेथॉन कोल्हापूर, त्याच्यानंतर पुणे इंटरनॅशनल मॅरेथॉन, त्याच्यानंतर टाटा मुंबई मॅरेथॉन, स्टेडियम रन 12 अवर स्टेडियम रन अशा ठिकाणी पहिल्या 10 धावकांमध्ये आपलं नाव कोरलेलं आहे. त्याचंही सांगायला आवडेल मला की त्यांनी म्हणजे मी आणि त्याने लास्ट इयरला खारदुंगला चॅलेंज, ही वर्ल्ड हायेस्ट अल्टिट्यूड मॅरेथॉन जे होते, जी हिमालयामध्ये म्हणजे लडाखमध्ये खारदुंगला पास या रोडवर होते, ती 72 किलोमीटरची रेस पण त्याने 11 तास 50 मिनटात पूर्ण केली आणि आपल्या जिल्ह्याचं नाव तिथंही त्यानं गाजवलं. त्याच्यानंतर मी आणि प्रसादने देहू ते पंढरपूर 266 किलोमीटरचं जे अंतर आहे, रनवारी नावाचा एक माझ्याच मित्राचा इव्हेंट आहे, भूषण तारक म्हणून पुण्याचा, आणि इतर काही मंडळी आहेत PCMC रनर्समधली, पुणे चिंचवड कॉर्पोरेशन रनर्समधली, त्यांनी एक ऑर्गनाईज केलेला इव्हेंट आहे जो देहू ते पंढरपूर 266 किलोमीटरचा अंतर आहे, तो आम्ही 40 तासात पार केला होता लास्ट इयरला. त्याच्यानंतर नवीन जे रनर्स आहेत म्हणजे जे नवीन रनर्स आम्हाला बघून शिकले त्याच्यापैकी एक प्रसाद नाही, मेघराज कोकरे नावाचा एक रनर आहे ज्याने जम्पिंग गोरिला ट्रेल रन जी इव्हेंट होते कात्रज ते सिंहगड ट्रेक रूटवर 25 किलोमीटरमध्ये त्यानं 3rd रँक पटकावला आहे यावर्षी. त्याच्यात जवळपास महाराष्ट्रातले आणि आपल्या देशातले देशाबाहेरचे असे मिळून जवळजवळ 60-70 रनर्स होते पार्टिसिपंट्स. त्याच्यानंतर फ्रँकी गोम्स नावाचा एक रनर आहे आपल्याकडे सावंतवाडीतलाच, ज्याला कोल्हापूर झोनलमध्ये ज्याने जेव्हा ट्रायल दिली आर्मीची तेव्हा तो पूर्ण धावकांमध्ये फर्स्ट होता. ही इज अ फर्स्ट रँक होल्डर इन दॅट ऑल रनिंग इव्हेंट. त्याच्यानंतर रसिका परब नावाची एक पारपोलीची मुलगी आहे, सावंतवाडीच्या आंबोलीच्या पायथ्याला जे गाव येतं पारपोली तिथली, तिनं जिल्हास्तरीय स्पर्धांमध्ये भरपूर ठिकाणी नाव गाजवलंच. प्लस तिनं याच जम्पिंग गोरिला जो ट्रेल रन सिरीज आहे त्याच्यामध्ये एक मावळा घाटी नावाची एक रेस होते जी पावसाच्या सुरुवातीला होते, अगदी याच वर्षी, जी 25 जूनला झाली. त्याच्यात पण तिनं मुलींच्या कॅटेगरीमध्ये 3rd प्राईज पटकवलेलं आहे. प्लस सांगायला आवडेल की पुणे इंटरनॅशनल झालं, टाटा अल्ट्रा, टाटा मुंबई मॅरेथॉन, त्याच्यानंतर गोवा रिव्हर मॅरेथॉन, सातारा हाफिल मॅरेथॉन, अशा बऱ्याच नावाजलेल्या इव्हेंट्समध्ये आपल्या जिल्ह्यातले रनर्स या आम्ही ज्या ऑर्गनाईज करतो त्या रन्समधनं इन्स्पायर होऊन तिथं पार्टिसिपेट करतात आणि आपल्या जिल्ह्याचं नाव गाजवत आहेत सध्या. नक्कीच सर. तेंडुलकर सर, शेवटचा माझा प्रश्न तुम्हाला. खरं तर हा तुमचा जो उपक्रम आहे तो फक्त वैयक्तिक फायद्यासाठी नाही तर सामाजिक आणि स्पेशली पर्यावरणदृष्ट्या फायद्याचा आहे. म्हणजे तुम्ही जेव्हा चालता तेव्हा कार्बन उत्सर्जन कमी करताय, म्हणजे कुठचं व्हेकल वापरत नाही. तर ह्या तुमच्या चळवळीत जिल्ह्याभरातील अजून मोठ्या संख्येने लोक येण्यासाठी किंवा तुमच्यासारखे उच्च शिक्षित लोक येण्यासाठी तुम्ही काय आवाहन कराल? ते प्रमुख तेच आता जसं ओंकार म्हणाला, या बाबतीत ओंकारने आता जो विस्तृत प्रवास केला हा केवळ 2 ते 3 वर्षामध्ये सिंधू रनर्सने करून दाखवला. तर डॉक्टर स्नेहल कमी आम्ही 10-15 वर्ष धावतो, पण आम्ही धावत होतो हे केवळ आमच्या वैयक्तिक फायद्यासाठी धावत होतो. त्यातनं असा कुठे हा नव्हता की त्या कुठल्या स्पर्धेत आपल्याला बक्षीस मिळावं किंवा काय, पण त्याला वेगळं स्वरूप ओंकार या तरुण लोकांनी येऊन दिलेलं आहे. त्यांनी ह्याला एक व्यापक स्वरूप असं दिलं की आता आपल्याकडचे धावपटू बाहेरच्या रेकग्नाईज मोठ्या स्पर्धेत जाऊन हे बक्षिसे मिळवत आहेत. ही फार मोठी गोष्ट आहे, फार मोठी अचिव्हमेंट आहे. त्यामुळे हेच करताना मला सामान्य जनतेला हेच सांगायचं की तुम्ही थोडा वेळ आपल्या स्वतःसाठी काढा आणि तो वेळ तुम्ही स्वतःसाठी काढाल त्यात तुमचंच चांगलं होणार. तुमचं म्हटलं तुमच्या कुटुंबाचं चांगलं होणार. जेव्हा एका कुटुंबाचं चांगलं होतं तेव्हा आपल्या देशाचं चांगलं होणार. आणि तुम्ही चालणं, धावणं किंवा कुठलाही व्यायाम प्रकार निवडा की ज्याची तुम्हाला आवड आहे. कारण जर आवड असेल तर त्यात सातत्य राहिलं तरच तुम्हाला त्याचे फायदे मिळतील. अशी कुठलीच गोष्ट नाही की 1 महिना केला, 2 महिना केला आणि आता मी बरा झालो.
जर सातत्य राहिलं आणि ती तुमच्या दिनचर्येचा एक भाग झाली तर त्याचा तुम्हाला निश्चित व्यापक फायदा होईल. जेव्हा आज मी धावतो किंवा मी एखादा व्यायाम करतो किंवा स्नेहल करतात तेव्हा त्यांच्या मुलांना ते लहानपणापासून ते एक प्रकारचे संस्कार असतात. जसे आपण चांगले संस्कार करतो तसा हा व्यायामाचा एक संस्कार आहे. बरोबर. ते संस्कारातनं कुठे ते मुलांना वाटतं अरे आपले वडील हे असं करतात तर आपण का करू नये, आणि ते उपजत ती सवय लागली तर आपण कुठेतरी ह्या एक पॉझिटिव्ह किंवा एक सकारात्मक दृष्टिकोनातून याचा विचार करतो. आणि तेच नेमका या संकल्पनेचा भाग आहे आणि तेच आम्हाला 13 ऑगस्टला करायचं आहे. नक्कीच. गोयकर सर, म्हणजे आता सरांनी मुलांचा उल्लेख केला, म्हणजे आपल्या पालकांचं वर्तन बघून मुलं वागतात. खरं तर सह्याद्रीच्या डोंगर पायथ्याशी राहणारी आपली मुलं आहेत ती खरं तर बागडणारी मुलं आहेत, पण आता कुठेतरी ती म्हणजे घरातच मगाशी म्हणालो तसं की मोबाईल आणि ह्याच्यात अडकले आहे. तर भविष्यात तुम्ही शाळांपर्यंत पोहोचून याची जनजागृती करण्याचे काही प्लॅन आहेत का तुमचे? बरोबर, चांगला प्रश्न विचारला. कारण हाच उद्देश ठेवून आम्ही ॲक्च्युली हा सिंधू रनर्स ॲक्च्युली स्थापन केलं आहे. तर ह्या ह्याच्यातनं कसं आहे की शाळेतनं जे खेळ आहेत हे आता बघितलं तर जवळजवळ मैदानी खेळ सगळेच बंद होत चाललेले आहेत. आणि ह्याच्यावर आम्ही हे केलं की आपला एवढा भौगोलिकदृष्ट्या चांगला प्रदेश आहे आणि चांगले रस्ते आहेत. आता तुम्हाला उदाहरण द्यायचं झालं तर कॉम्रेड्स ही स्पर्धा जी आहे ही साऊथ आफ्रिकेमध्ये तिथे ऑर्गनाईज केली जाते. तिथे ॲक्च्युली लोक फक्त तिथलं जे सौंदर्य आहे किंवा ते आहे तिथे दिवसा रात्री अशी ती स्पर्धा असते. आणि ही 90 किलोमीटर धावण्याच्या स्पर्धेसाठी लोक इथनं लाखो रुपये खर्च करून तिकडे जातात. मग अशा प्रकारचे भौगोलिकदृष्ट्या चांगला जो रस्ता आहे किंवा सौंदर्य आहे हे आपण बाहेरच्या लोकांना दाखवू शकतो. आणि त्या ह्याच्यासाठी आपण ह्या सिंधुदुर्गात बऱ्याच अशा स्पर्धा ऑर्गनाईज करू शकतो. जे बीच लाईन रोड्स आहेत, टेकड्या आहेत, जसं आंबोलीसारखा घाट आहे किंवा आपल्या इथं घारपी वगैरे जे रस्ते आहेत, इथं चांगलं एक सौंदर्य आहे आणि ते आपण नावलौकिक लोकांपर्यंत पोचवू शकतो. तशाच प्रकारे लहान मुलांसाठी आपण इथे बऱ्याच स्पर्धा ऑर्गनाईज करून, जसे की आता 5 किलोमीटर स्पर्धा किंवा 10 किलोमीटर स्पर्धा हे 18 वर्षाखालील मुलांना आपण ऑर्गनाईज करून इथे शाळेंमधनं हे काही स्पर्धा आपण ऑर्गनाईज करू शकतो. आणि हे फक्त एका जिल्ह्यापुरतं मर्यादित न राहता आपल्या सिंधुदुर्गातल्या बऱ्याचशा खेडोपाडीची शाळा आहेत तिथपासनं लोक म्हणजे जे आहेत काही ठराविक जे ॲथलीट्स असतात यांचं जे सिलेक्शन करून ते आपण मेन इव्हेंटला ऑर्गनाईज करतो त्या ठिकाणी त्यांची उपस्थिती राहणं गरजेचं आहे. कारण प्रत्येक असं मुलं धावणारी असतात पण त्यात काही जण असे असतात की ते चमक दाखवून नॅशनल लेवल किंवा इंटरनॅशनल लेवलपर्यंत पोहोचण्याची त्यांची दमक असते. पण काही कारणानुसार काही पैशाच्या अभावी किंवा कोण स्पॉन्सर्स नसतो, मग त्याखाली हे कुठेही बाहेर मिळू शकत नाहीत किंवा त्यांना बाहेर पडता येत नाही. किंवा येण्याजाण्याचा प्रवास खर्च किंवा रजिस्ट्रेशनसाठी लागणारा जो खर्च आहे, कारण कुठल्याही स्पर्धा तुम्ही बघितलात की आता मॅरेथॉन स्पर्धा ज्या ऑर्गनाईज केल्या जातात या प्रत्येकसाठी रजिस्ट्रेशन फी असते आणि ती भरण्याची त्यांची तेवढी दमक नसते. मग अशाचसाठी आपण ह्या गोष्टीतनं आपण त्या स्पर्धक बाहेर काढून त्यांना त्या प्लॅटफॉर्म देण्यासाठी आपण इथे आपले प्रयत्न चाललेले आहेत. नक्कीच. पराडकरचा शेवटचा प्रश्न तुमच्यासाठी, एखादा उपक्रम जेव्हा आपण राबवतो तेव्हा समाजातील सर्व घटकांची सहकार्य आवश्यक असतं. तुमची एक निमंत्रण पत्रिका बघितली, समाजातील मान्यवर लोक आहेत, अशा कोणत्या लोकांचं तुम्हाला आतापर्यंत मदत झाली आणि तुमच्या या प्लॅटफॉर्मवरती अशी कोणती मोठी लोक येऊन गेलेत त्यांच्याबद्दल काय सांगाल? म्हणजे ते बघून दुसरी पिढी जी आहे समाजातील तरुण लोक तुमच्याकडे येतील, काय सांगाल? निश्चितच, कारण असे इव्हेंट ऑर्गनाईज करायला तुम्हाला पाठबळ लागतं. मेन म्हणजे तुम्ही जरी म्हणजे तुमच्याकडे एक संकल्पना असते परंतु ती राबवण्यासाठी किंवा ती सत्यात उतरवण्यासाठी त्या एकट्याचे नाही तर सगळ्यांचे प्रयत्न फार महत्त्वाचे असतात. म्हणजे या संकल्पनेचं मी सांगेन की जेव्हा सावंतवाडी 12 तास हा डोक्यात प्लॅन आला की आपण हे काहीतरी असं करायला पाहिजे की जेणेकरून आपल्याला 12 तास रन करण्यासाठी आणि प्रॅक्टिस करण्यासाठी एक प्लॅटफॉर्म उपलब्ध होईल, तेव्हा मला सांगायला आवडेल की डॉक्टर शंतनू तेंडुलकर सर किंवा गोवेकर सर, अभिजित वजे सर, प्रशांत मडव सर, त्याच्यानंतर सोमनाथ परब सर, हे सगळे जे डॉक्टर्स मंडळी आहेत जे काही बऱ्याच वर्षापासून रन करत आहेत, त्या सगळ्या लोकांनी मला फार सहकार्य केलं आणि या गोष्टीत त्यांनी स्वतः सहभाग घेतला. काही गोष्टी लागतात, कुठले ॲप्रुव्हल लागतात, कोणाकडनं आपण ॲप्रुव्हल घ्यायचे आहेत, नक्कीच. हायड्रेशनसाठी काय लागतं, खाण्यापिण्याच्या गोष्टी काय ठेवायला लागतात, त्याच्यानंतर रनर्ससाठी काय उपयुक्त आहे, त्याच्यानंतर आपण रनर्सला काय देऊ शकतो इथं आल्यानंतर की जेणेकरून ते सॅटिस्फाय होतील, त्यांना मेडल्स द्यायचे की ट्रॉफीज द्यायचे, इथपासून ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून ते गोष्टी आम्ही प्लॅन केलेल्या त्यावेळेस आणि त्याच आता चालू आहेत. आणि
महत्त्वाचं सांगायचं म्हणजे सावंतवाडी नगर परिषद, त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा पाठिंबा म्हणजे ज्यांचा सगळ्यात मोठा बॅकअप म्हणावा लागेल तो म्हणजे सावंतवाडीचे जे संस्थानाचे युवराज आहेत, युवराज लखमराजे भोसले आणि त्यांची वाईफ जी आहे युवराजनी श्रद्धाराजे भोसले, यांचा खूप मोठा पाठबळ आहे सिंधू रनर्स टीमला. म्हणजे प्रत्येक इव्हेंट सिंधू रनर्सचा हा सुरुवात राजवाड्यातून होतो आणि एंडही राजवाड्यात होतो. ही सांगायला आणि मला म्हणजे गौरवाने सांगण्यासारखी गोष्ट आहे की ज्याला असा ऐतिहासिक वारसा लाभलेला एक आमचा सावंतवाडीचा हे आहे, राजवाडा आहे, त्याच्यात आमची सिंधू रनर्सची प्रत्येक इव्हेंट स्टार्ट होतो आणि एंड फिनिश लाईन पण तिथंच होतो. त्यांचा खूप मोठं पाठबळ आहे आम्हाला या गोष्टीसाठी. इवन स्वतः सर लक्ष घालतात की तुम्हाला कुठल्या परमिशन्स मिळाल्यात का, नसतील तर मला काही त्याच्यात करण्यासारखं आहे का, की मला कोणाशी बोलावं लागणार आहे का. त्याच्यानंतर ॲथलेटिक असोसिएशनचे जे आपली सिंधुदुर्गचे जे असोसिएशन मेंबर्स आहेत त्यांचे पण आम्हाला रनसाठी ॲप्रुव्हल्स आहेत. त्याच्यानंतर सावंतवाडी नगर परिषद, त्याच्यानंतर आपले कराटेचे जे हे आहेत शिक्षक आहेत आपले सावंतवाडीचे जाधव सर, त्याच्यानंतर शेख सर जे कबड्डी शिकवतात, अशा बरेच मान्यवरांचे मेडिकल्स असोसिएशन आहे सावंतवाडी, त्याच्यानंतर डॉक्टर्स असोसिएशन आहे, त्याच्यानंतर काही हॉटेल्स आहेत, हॉटेल व्यावसायिक, त्याच्यानंतर परत काही इतर दुकानदार म्हणजे जे गारमेंट्सचे दुकान वगैरे आहेत ते दुकानदारही त्या आम्हाला भरपूर सहकार्य करतात या सगळ्या गोष्टींमध्ये. नक्कीच. आणि या सगळ्यांचा एकत्रित जो काय म्हणतात इफेक्ट आहे तो आपल्याला या रन्समधनं दिसून येतो. जेणेकरून आलेला प्रत्येक धावक आम्हाला लास्ट इयर्स त्याच्या मागच्या वर्षी जे आलेले आहेत ते पण सांगतात की एवढा चांगला हायड्रेशन सपोर्ट आणि एवढा चांगलं कव्हरेज म्हणजे छोटा इव्हेंट असूनसुद्धा फार कमी बघायला मिळतं. आणि त्यांना हा रूटही खूप आवडतो त्या रनर्सला. आणि त्यांना जो वातावरण आहे मेन म्हणजे ऑगस्ट म्हणजे श्रावण असतो आपला, आणि श्रावणात कोकणात तुम्हाला ऊन पावसाचा खेळ बघायला मिळतो, म्हणजे दोन्ही वातावरण मिळतं, थंड पण आणि गरम पण. तर हे सगळं अनुभवायला मिळतं, त्यामुळे रनर्स पण खुश असतात या सगळ्या अरेंजमेंटमधनं. नक्कीच. खरं तर स्वतःसाठी चालणं आणि धावण्यातून सुरू केलेला तेंडुलकर सर असतील किंवा गोयकर सर असतील यांनी केलेला प्रवास आता समाजासाठी आणि पर्यावरणासाठी कधी होऊन गेला कळालंच नाही. मागच्या 3 वर्षात जे व्यापक रूप सिंधू रनर्सच्या या 12 तास रनला मिळालं आहे, हा जो उपक्रम आहे तो खरंच म्हणजे कोकणसाठी कोकणच्या पर्यावरण रक्षणासाठी भविष्यात असाच बहरेल आणि याला व्यापक रूप धारण करेल यात शक्य नाही. यात कोणतीही शंका असू नये. कारण काय पराडकर सर असतील, तेंडुलकर सर किंवा गोवेकर सर असतील यांचे जे प्रयत्न आहेत ते असेच अजून व्यापक रूप धारण करतील आणि हा उपक्रम भविष्यात मोठ्या व्यापक प्रमाणात वाढेल एवढं आज खात्रीने सांगतो. धन्यवाद सर, तुम्ही या चर्चेत सहभागी झालात आणि आमच्या दर्शकांना महत्त्वपूर्ण माहिती दिली.